हाय फ्रेंड्स, मी विद्या कालेकर. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मुळ्याच्या 2 रेसिपी बघणार आहोत. मुळा ही एक अशी भाजी आहे की ज्याचे हेल्थ बेनिफिट खूप जास्त आहेत, पण काहींना ती खूप आवडते तर काहींना अजिबात आवडत नाही. आज आपण जी मुळ्याची चटपटीत चटणी करणार आहोत ती मुळांना आवडणाऱ्यांनाही खूप आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे मुळ्याच्या चटणीसाठी 1 मुळा आणि 3 छोट्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. मोठे असतील तर 2 घेतले तरी चालतील. मुळा असा कट करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही किसून घेतला तरी चालेल. मी इथे चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहे. किसून नाही घेतला, सुरीने अगदी बारीक चिरला तरी चालेल. ही चटणी अगदी कमी मसाले वापरून घरात असलेल्या साहित्यापासूनच अगदी 5 ते 10 मिनिटात होते. हे बघा, चॉपरमध्ये एकदम बारीक करून घेतला आहे मुळा. टोमॅटो पण चिरून घ्यायचं आहे. इथे मी सगळे टोमॅटो चिरून ठेवते आहे. कढईत अगदी 1 चमचा तेल घालून त्यात अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 लाल मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. ते आपल्याला फक्त 15 ते 20 सेकंदच परतायचं आहे. जास्त परतलं तर आपल्या मिरच्या काळ्या पडतील. आपल्याला अशा मिरच्या छान लालच ठेवायच्या, त्यामुळे जास्त परतायचं नाही. नंतर हा मी सगळा मुळा घालून घेणार आहे. मुळा टाकून आपल्याला एक साधारण 1 मिनिट परतून घ्यायचं आहे आणि नंतर चिरलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो टाकून एक 2 ते 3 मिनटं परतायचं आहे. थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आपल्याला त्यात, म्हणजे आपला टोमॅटो सॉफ्ट होईल. मीठ टाकल्यावर साधारण 2-3 मिनिट चांगले सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर मुळा किसला असेल तर थोडा कमी वेळ लागतो आणि चिरला तर थोडा जास्त वेळ लागतो. इथे मी 1 चमचा गूळ टाकला आहे. तुम्ही साखरही टाकू शकता. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि पूर्ण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. गरम असताना पेस्ट करायची नाही, पूर्ण थंड होऊ द्यायचे, मगच आपल्याला पेस्ट करायची. हे बघा, खूप छान पेस्ट झाली. आणि त्यात कलरसाठी मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्ध लिंबू पिळणार आहे. लिंबू असं हातावर पिळलं की बिया सगळ्या हातात येतात, त्यामुळे बिया काढायला त्रास होत नाही. आता परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची चटणी. हे बघा, आपली चटणी तयार आहे. खूप छान कलर आला आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून त्याला मी एक फोडणी करून घेणार आहे. फोडणीसाठी 1 चमचा तेल घ्यायचं आहे, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं आणि ही फोडणी चटणीवर घालून छान मिक्स करून घ्यायची आहे चटणी. चटणीसाठी मी इथे अर्ध लिंबू घेतलं होतं. त्यात खूप भरपूर रस होता म्हणून मी अर्ध वापरलं. तुम्ही चव घेऊन थोडंसं लिंबू कमी जास्त करू शकता. ही चटणी खूप चटपटीत आणि छान लागते. नक्की करून बघा. मुळ्याची पानं पण खूप फ्रेश आहेत. ही आपण फेकणार नाही, ह्याची पण आपण भाजी करायची. ही भाजी पण चवीला खूप छान होते. ह्याची ही पानं काढायची तशी, मधला देठ तसाच ठेवायचा आहे. अगदी कोवळा देठ असेल तोच घ्यायचा आहे फक्त, आणि स्वच्छ धुवून चिरून घ्यायचे. मुळ्यांच्या पानांमध्ये मुळ्यापेक्षा जास्त फायबर असतं. ब्लड प्युरिफिकेशनसाठी पण मुळ्याची पानं जास्त फायदेशीर असतात आणि त्यात जास्त प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. मधुमेहासाठी पण मुळ्याची पानं खूप फायदेशीर असतात. मी इथे मुळा पण घेतलेला आहे चिरून आणि एक साधारण 2 चमचे डाळ घेतली भिजवून. मी इथे अगदी 2 मुळ्यांच्या पानांची भाजी करते. तुम्ही जास्त प्रमाणात करू शकता. त्या प्रमाणात मुळा आणि डाळीचं प्रमाण वाढवायचं आहे. चिरायच्या आधी मी पानं आणि मुळा धुवून घेतला होता. ह्यात अगदी 2 ते 3 चमचे पाणी टाकून मी कुकरला फक्त 1 शिट्टी करून घेणार आहे. जास्त शिजवायचं नाही, फक्त 1 शिट्टी, 1 वाफ येऊ द्यायची. भाजीसाठी इथे मी 3 ते 4 मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, साधारण 2 टेबलस्पून किसलेलं खोबरं घेतलं आहे. हे बघा, हे मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलं आहे. आता आपला कुकरही गार झालेला आहे. भाजी काढून घेऊयात. हे बघा, छान शिजली भाजी. आता कढईत थोडंसं तेल घ्यायचं, 1-2-3 चमचे, आणि त्यात डाळ आधी शिजवून घ्यायची थोडी. 1 मिनिटच परतायची डाळ. डाळ परतल्यावर आपण जे वाटण वाटलेलं आहे ते घालून 1 मिनिट परतून घ्यायचं. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही. आता ह्यात पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घालून परतायचं आहे. नंतर वाफवलेला मुळा आणि मुळ्याची पानं घालायची आहेत. चवीप्रमाणे मीठ घालून
2-3 मिनिट परतून घेणार आहे मी इथे. भाजीवर झाकण ठेवायची गरज नाही, अशीच एक 2-3 मिनटं परतून घ्यायची आहे. कारण आपण मुळा आणि पानं आधीच वाफवून घेतली होती. 2-3 मिनटात आपली भाजी तयार होते. मस्त झाली आहे भाजी. नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक बटनवर क्लिक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.